मित्रांनो, केंद्र सरकार व राज्य सरकार ने मिळून धडाकेबाज निर्णय घेतलेले आहेत आज दिवसभरामध्ये। आता सर्व नोकऱ्यांसाठी मित्र हो संबंध भारतामध्ये एकच परीक्षा होणार आहे, राज्यांनी पण ही प्रणाली वापरावी असं यामध्ये सांगितलेलं आहे। त्यानंतर मित्र हो आता रेल्वेचं तिकीट पण फ्री मध्ये बुकिंग करता येणार आहे। त्यानंतर आता 8 रुपयांमध्ये जेवण मिळणार आहे मित्र हो। मित्र हो, हे सर्व अपडेट आपण फटाफट 1 ते 2 मिनिटांमध्ये पाहणार आहोत। तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आमचे टोटल अपडेट नावाचे मराठी युट्यूब चॅनल सबस्क्राइब करून घ्या, समोरील बेल घंटीला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्र हो, कारण आपलं एक लाईक आम्हाला प्रोत्साहन देऊन जातं। चला मग सुरू करूयात। सुरुवातीला मित्र हो सर्व सरकारी नोकऱ्यांसाठी एकच परीक्षा बाबतचा अपडेट बघूया। सरकारी नोकर भरतीसाठी एक पात्रता परीक्षा घेणारी राष्ट्रीय भरती संस्था म्हणजे नॅशनल रिक्रुटमेंट एजन्सी स्थापन करण्याच्या महत्वाच्या निर्णयावर केंद्रीय मंत्रिमंडळाने आज शिक्कामोर्तब केलेलं आहे मित्र हो। सरकारी नोकर भरतीसाठी विविध विभागाकडून स्वतंत्रपणे घेतल्या जाणाऱ्या परीक्षांमध्ये एक समानता नसल्याने वर्षभर चालणारा भरती परीक्षांचा हंगाम, वेगवेगळी वेळापत्रके, परीक्षा शुल्क भरण्याचे वेगवेगळे निकष, त्याप्रमाणे शहरी भागांमध्ये असलेली परीक्षा केंद्रे, कधी कधी एकाच दिवशी दोन होणाऱ्या परीक्षा, यामुळे ग्रामीण भागातील विशेषतः महिला आणि दिव्यांग उमेदवारांची होणारी शारीरिक, मानसिक, आर्थिक गैरसोय टाळण्यासाठी ही राष्ट्रीय भरती संस्था म्हणजेच नॅशनल रिक्रुटमेंट एजन्सी ला स्थापन करण्यात आलेली आहे मित्र हो। राज्य सरकारना आणि खासगी क्षेत्रालाही या राष्ट्रीय भरती संस्थेच्या सेवेचा वापर करण्याचा सल्ला कार्मिक खात्याचे मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी दिला आहे। ही संस्था सुरू करण्यासाठी 1517.57 कोटी रुपयांची तरतूद सरकारने केलेली आहे। मित्र आता या संस्थेचे काय फायदे आहेत ते पाहूया। सरकारी नोकर भरतीसाठी होणाऱ्या परीक्षांमध्ये एक वाक्यता येणार आहे मित्र हो, यापुढे एकच किमान चाचणी परीक्षा होणार आहे। उत्तीर्ण झाल्यानंतर गुणवत्ता यादीनुसार उमेदवारांना नोकरीसाठीची संस्था निवडता येईल। सरकारी यंत्रणेवरील ताण कमी होणार आहे मित्र हो, आणि आर्थिक भार पण कमी होणार आहे, आणि कोणत्याही उमेदवाराला आपल्या जिल्ह्याबाहेर प्रवास करावा लागणार नाही, अशा प्रकारचे हे फायदे आहेत। आता मित्र हो 8 रुपयांमध्ये भोजन कसं मिळणार आहे त्याबाबतची माहिती पाहूया। महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे महाविकास आघाडी सरकारने शिवभोजन योजना सुरू केलेली आहे, त्याच धर्तीवर राजस्थान सरकारने नवीन योजना आणलेली आहे मित्र हो। राज्यातील कोणताही व्यक्ती भुकेला राहू नये यासाठी 20 ऑगस्ट पासून राजस्थानमध्ये इंदिरा रसोई योजना सुरू करण्यात येत आहे, त्यामुळे गुरुवारी सकाळी 8:30 वाजता टोक जिल्ह्यातून या योजनेचा शुभारंभ होणार आहे। त्यानंतर मित्र हो आता रेल्वेचं फ्री तिकीट होणार आहे बुकिंग, ते कसं करता येणार आहे त्याविषयीची माहिती पाहूया। भारतीय स्टेट बँक आणि इंडियन रेल्वे कॅटरिंग अँड कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच IRCTC यांनी एकत्रितपणे एक नवीन सुविधा सुरू केलेली आहे मित्र हो। SBI आणि IRCTC यांनी संयुक्तपणे क्रेडिट कार्ड सुरू केलेलं आहे। या कार्डद्वारे आपण रेल्वेची तिकीटही विनामूल्य बुक करू शकता। रुपे प्लॅटफॉर्मवर लॉन्च झालेल्या या कार्डचे नाव आहे IRCTC SBI प्लॅटिनम कार्ड। या कार्डचे बरेच फायदे सांगितले जात आहेत। रेल्वेच्या म्हणण्यानुसार हे कार्ड प्रवाशांच्या पैशाची बचत करण्याचे उत्तम साधन असणार आहे मित्र हो। अशा प्रकारचे हे आताचे अपडेट होते। अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आमचे टोटल अपडेट युट्यूब चॅनल अजून सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करून घ्या। व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा बरं का मित्र हो, तुमचं एक लाईक आम्हाला प्रोत्साहन देऊन जातं, आमच्या कष्टाचं फळ असतं। चला परत भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम।